सगळे लोक अगदी आनंद घेतात आणि त्यांच्या तोंडावर खूप उत्साह दिसता. एक नंबर, म्हणजे अगदी उत्साहाने ते साजरा करतात डान्स. एक नंबर. मस्त एक नंबर डान्स यांच्यानी लेझिम काय भाजले मस्त सादर केलं नाही. लोकांचा उत्साह भारी हा. एक नंबर. ते साहेबांका टाळे वाजवायचे आहेत. एक नंबर जबरदस्त. कोणीतरी ॲप्रिशिएट करणं गरजेचं. ते ग्रुपचे आपण थोडंसं संवाद साधूया कारण त्यांच्यानी जर उत्कृष्ट केला मी तर टाकतलंच आणि तर त्यांच्याबद्दल माहिती देतात आपणाक. मॅडम आपण कुठून आलात? जिऑन इंग्लिश मीडियम स्कूल याची संस्थापक अध्यक्ष. आज आम्हाला खरोखर इथे खूप खूप आनंद झाला की शब्द नाही आहे माझ्याकडे. इतकं मी भारावूनही गेले की हे जे अप्रतिम सौंदर्य पाहिलं इकडचं आजूबाजूचं जे ते खूप खरंच मला इतका आनंद झाला की मी खूप भारावून गेलेले. आणि आम्ही इथे सगळेजण आलो आणि याचा सगळेजण सर्व प्रत्यक्ष पाहता याचा खूप आनंद होतो. आणि आता तुम्ही जे लेझिम ना हो एकदम उत्कृष्ट झाला जबरदस्त. तुम्ही प्रॅक्टिस करूनच आलेले दिसते. नाही काय झालं आम्ही अचानक बसलो होतो. हे लोक सगळे काम करत होते. पेपरचा रिझल्ट आहे तर अचानक आयडिया आली मनामध्ये की 1 मेला जायचं होतं पण 1 मेला म्हटलं खूप गर्दी असेल म्हणून मग आम्ही एकदम अचानक अगदी ठरवलं आणि आज आम्ही इथे आलो. तर ह्या लोकांच्या मनात एक कल्पना आली की आपण आता एवढं चाललोय तर आपण एक छोटासा आपण काहीतरी करूया. आणि त्यांनी अगदी अर्धा 1 तासामध्येच एक छोटीशी प्रॅक्टिस केली आणि त्यांनी ठरवलं की आपण तिथे जाऊन शेवटी तिथे आम्ही जे व्यवस्थापक आहेत त्यांना सुद्धा विचारलं की आम्ही करू शकतो का. त्यांनी पण आम्हाला परवानगी दिली. त्याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला आणि मी त्यांच्यामुळे लोकांनी दिलेला प्रतिसाद बघून तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला सगळ्यांना खूप आनंद आम्हाला अतिशय अभिमान फील होतं की महाराजांचं मंदिर प्रथम भिवंडीमध्ये आलं त्याच्याबद्दल खूप गर्व वाटतंय. खूप गर्व वाटतंय. तुम्हाला तुमच्यापैकी कोणालाही माहिती आहे की आपले महाराजांचं मंदिर आणखीन एक आहे जे पहिल्यांदा आपल्या भारतामध्ये बनलंय कुठेतरी? हां. तर माझा एक प्रश्न असा आहे की ते मंदिर आपल्या आपल्या देशातच आहे त्याचं काही दुमत नाही आहे माझं पण ते मंदिर आपल्या महाराष्ट्रात पहिल्यांदा झालं पाहिजे होतं असं? उलट आपल्याला लाजिरवाणी गोष्ट आहे की पहिला प्रथम आपल्या महाराष्ट्रात व्हायला पाहिजे होतं. बरोबर. आणि आज आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की आज हे मंदिर आपल्या इथे आहे आणि आपण आज म्हणजे समोरून आपण महाराजांच्या विषयी ज्या आपल्या भावना आहेत आपण त्या व्यक्त करतो इथे येऊन. जसं आम्ही लेझिम वगैरे या मार्फत आम्ही व्यक्त केल्या. खरोखरच खूप अतिशय. मी याला एक प्रश्न विचारला की म्हणजे तो आला भेटायला त्याला एक प्रश्न विचारला की हे सगळंच आपण पुस्तकात शिकलोय मी पण शिकलोय पण एवढं डीपमध्ये आपल्याला नाही माहिती आहे. जी सगळी माहिती दिली आहे इकडे त्याबद्दल तुम्ही वाचली माहिती? ओके नक्की वाचा कारण ही माहिती आपल्या पुस्तकात नाही आहे. कारण आपण शिकलोय मला पण माहिती आहे इतिहास सगळं माहिती आहे पण ही माहिती पुस्तकात नाही आहे. ज्यांनी हे काम केलं आहे ते साहेब आहेत कोणतरी त्यांच्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? अतिशय म्हणजे जेव्हा आम्ही प्रवेश केला ना
त्याच वेळी असं आमच्या मनामध्ये एकदम असं संचारलं काहीतरी की बापरे, अरे मी मराठी आहे याचा आणि खूप ही अभिमान गोष्ट वाटला. आपल्या पुढच्या पिढीसाठी खूप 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 प्रेरणादायी. मला ह्या लोकांना बघून खूप भारी वाटलं की ते तयार सकाळपासूनच तयार झाले आणि ते पण आणि- भगवान नाही, आम्हाला हे पाहिजे, भगवानच हे पाहिजे. कारण ऍक्च्युली बघायला गेलं लहान मुलांमध्ये सगळ्या मराठी महाराजांविषयीची सांगावं की आपलं रक्त लाल नाही, आपलं रक्त भगवा आहे. भगवा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. जय शिवाजी. बोला. जय हिंद. आजकल के जनरेशन में पता ही होने चाहिए, क्योंकि आजकल की जनरेशन में बिल्कुल पता नहीं हमारा हिस्ट्री क्या है। भले ही वो बुक में पढ़ते हैं, लेकिन उनको कुछ पता नहीं कितना बलिदान दिया गया है, कितना त्याग दिया है, कितने लोग मरे गए हैं इसके लिए। आज हम लोग बहुत एंजॉय करते हैं, लेकिन उनको ये पता नहीं पीछे कितना कष्ट उठाया उन लोगों ने। इसके लिए हमारे छोटे छोटे बच्चे एक एक सबको यही हिस्ट्री होनी चाहिए। छत्रपति शिवाजी, हिंदुस्तान की हिस्ट्री, इतिहास होना बहुत ज़रूरी है। तो हमको इसको इतिहास बदलना है, वो चाहे दिल्ली बोर्ड हो, वो चाहे एक ही इतिहास हो, एक हिंदुस्तान, एक स्टडी, सबका एक ही एजुकेशन होनी चाहिए। अलग अलग हिस्ट्री पढ़ाते हैं, CBSE बोर्ड अलग है, IGS, ऐसा नहीं होनी चाहिए। सब जगह हिंदुस्तान एक और एक एजुकेशन होने चाहिए। इससे पहले अपने को यही पता था कि मुसलमान है, मुगल है, ये है, वो है। इब्राहिम लोधी आए, सब आए, ये पता है। हमारे महाराज लोगों ने क्या क्या किया ये किसी को पता नहीं है। राजपूत है, बहुत सारे लोग हैं जो आजकल के बच्चे को तो बिल्कुल पता नहीं है। तो इसके लिए 1 इंडिया 1 एजुकेशन ये फॉर्म होने ही चाहिए। आपल्याला काय वाटतं मॅडम? त्यांच्या मनात ही कल्पना सुचली महाराजांचं मंदिर बांधण्याचं. त्यांना खरंच त्यांना त्यांच्यासाठी आणि खरंच आज असं वाटलं की पुन्हा आपण इतिहासामध्ये गेल्यासारखं वाटलं. आणि हे बघितल्यानंतर आपल्या महाराजांविषयी जो अभिमान बोलतात ना, एक ती प्रेरणा मनात अचानक येते. आणि आज आमच्या सोबत जी छोटी मुलं आहे, आज आम्हाला म्हणजे त्यांच्या मनात सुद्धा आज आपल्या महाराजांविषयीचं प्रेम, त्यांचा जो त्याग आहे, त्यांनी जे केलेले परिश्रम आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या मनात पेरल्या गेल्या पाहिजे. आणि आमचा उद्देश तोच आहे की लहान मुलांना आपले महाराज कळावे. आणि आज हे जे मंदिर स्थापन केलेलं आहे जे ते अतिशय उत्कृष्ट आहे. आणि खरोखरच इथे जो पण व्यक्ती येईल त्यांनी खरंच इथे प्रवेश केल्यानंतर काहीतरी आदर्श जाता जाता आदर्श घेऊन जावा आणि त्यांच्यासारखा इतिहास घडावा असंच मला वाटतं. आणि खरंच मी महाराजांना सलाम करते. धन्यवाद. खूप छान वाटलं. तुमच्या या ग्रुपसाठी माझ्या यूट्यूब चॅनलकडनं खूप खूप शुभेच्छा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. एक गाणं बोला. एक मिनिट, एक गाणं पहिल्या स्टार्टिंगला एक मिनिट.